नमस्कार। 2020 साली भारताला महासत्ता बनवायचे हे APJ अब्दुल कलामांचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून जागतिक दर्जाचे अष्टपैलू अभियंते निर्माण करण्यासाठी तसेच ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण तंत्र शिक्षण अत्यंत माफक फीमध्ये उपलब्ध व्हावे ही सामाजिक बांधिलकी व जबाबदारी स्वीकारून तंत्र शिक्षण क्षेत्रातील शिक्षणतज्ञ प्राध्यापक GK देशमुख श्री अमोल नाना चव्हाण यांनी 2005 साली VVP अर्थात विद्या विकास प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली। विद्या विकास प्रतिष्ठान या संस्थेने ऑगस्ट 2007 साली सोलापूर शहरापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर विजापूर रोडलगत सोरेगाव येथे 15 एकरावरील निसर्गरम्य परिसरात VVP पॉलिटेक्निकची स्थापना केली। येथे मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग व इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या 5 बेसिक शाखांचे अभ्यासक्रम सुरू असून सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त प्रवेश क्षमता असलेले महाविद्यालय म्हणून नावलौकिक मिळवला आहे। महाविद्यालयास AICTE नवी दिल्ली व महाराष्ट्र शासन मान्यता असून स्थापनेच्या दुसऱ्याच वर्षी ISO 9001:2008 मिळवणारी जिल्ह्यातील एकमेव संस्था आहे। याचबरोबर महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या दरवर्षीच्या शैक्षणिक गुणवत्ता पडताळणीमध्ये सातत्याने उत्कृष्ट मानांकन प्राप्त करणारे एकमेव पॉलिटेक्निक आहे। महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक SM शेख यांच्या प्रदीर्घ अनुभव आणि कुशल मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास नजरेसमोर ठेवून विद्यार्थी विमुख सेवा दिली जाते। तसेच महाविद्यालयात अनुभवी तज्ज्ञ आणि उच्च विद्या विभूषित प्राध्यापक वर्ग असून विद्यादान हेच श्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात। ग्रंथालय म्हणजे महाविद्यालयाचा आत्मा होय। कुठल्याही महाविद्यालयाची गुणवत्ता ग्रंथालयातील उपलब्ध पुस्तकांवर अवलंबून असते। महाविद्यालयाचे ग्रंथालय सुसज्ज असून विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे। ग्रंथालय सर्वतोपरीने डिजिटल असून ग्रंथालयात सुमारे 20,000 पुस्तके व संदर्भ ग्रंथ आहेत। काळाची गरज ओळखून विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे ई-बुक्स, जर्नल्स, मॅगझिन्स, मासिके व न्यूजपेपर ग्रंथालयात उपलब्ध आहेत। ग्रंथालय नामांकित अशा NDL चे सभासद असून विद्यार्थी आणि शिक्षकांना केंद्रबिंदू मानून ग्रंथालयाने वेब ओपॅकची सुविधा उपलब्ध केलेली आहे। तसेच प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यास महाविद्यालयाने बुक बँकचीही सुविधा दिली आहे। पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक ज्ञान आणि संशोधनाचे प्रशिक्षण देऊन कुशल तंत्रज्ञ निर्माण व्हावे यासाठी प्रत्येक विभागाचे सुसज्ज आणि अद्ययावत उपकरणांचा समावेश असलेले स्वतंत्र वर्कशॉप आहे। महाविद्यालयातील सर्व प्रयोगशाळा आधुनिक साधन सामुग्रीसह सुसज्ज असून इथे विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक ज्ञान दिले जाते। विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाबद्दल अभिरुची निर्माण व्हावी यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक विभागात स्मार्ट क्लासरूमची व्यवस्था आहे। येथे पारंपरिक अध्यापन पद्धतीऐवजी संगणकावरती पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स यांचा वापर करून अध्यापन केले जाते। त्यामुळे विद्यार्थ्यास एखादे उपकरण प्रत्यक्षात कसे काम करते हे पाहावयास मिळते आणि त्यामुळे त्याच्या संकल्पना स्पष्ट होण्यास मदत होते। विद्यार्थ्यांना अद्ययावत विकसित तंत्रज्ञानाबद्दल माहिती मिळावी आणि शास्त्रीय दृष्टिकोन निर्माण होऊन संशोधन कार्यास चालना मिळण्यासाठी आणि व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयात वर्षभर विविध वर्कशॉप, सेमिनार, कॉन्फरन्स असे विविध उपक्रम राबवले जातात। ग्रामीण भागातील मुलांच्या इंग्रजी भाषेची अडचण लक्षात घेऊन महाविद्यालयात दरवर्षी मोफत स्पोकन इंग्लिश वर्कशॉप, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम घेतले जातात। अभ्यासातील एकाग्रता वाढवण्यासाठी योगा प्रशिक्षण, माइंड पॉवर कार्यशाळा यांचेही आयोजन केले जाते। तसेच सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी वृक्षारोपण, रक्तदान, पर्यावरण जागृती, आरोग्य शिबिर, उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रस्ते सुरक्षा अभियान,
असे शालाबाह्य उपक्रमही घेतले जातात. विद्यार्थी अत्यंत कुशल तंत्रज्ञानासोबत तो एक चांगला माणूस म्हणून तयार व्हावा यासाठी महाविद्यालयाकडून पुरेपूर काळजी घेतली जाते. विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून अत्यंत आत्मविश्वासाने इंडस्ट्रीमध्ये काम करावं यासाठी विविध औद्योगिक कारखान्यास महाविद्यालयातर्फे भेट दिली जाते. शेतकरी व इंजिनियरच समाजाची गरज भागवू शकतो. आपल्या समाजाची गरज काय आणि जगातील तंत्रज्ञान कुठे चालले आहे यासाठी विद्यार्थ्यांनी संशोधन करणे गरजेचे असते. म्हणूनच महाविद्यालयात विझोटेक सारख्या देश पातळीवरील प्रकल्पाचं आयोजन केलं जातं, ज्यामुळे विद्यार्थ्यात संशोधनाबरोबरच व्यक्तिमत्व विकास, टीम वर्क, प्रेझेंटेशन स्किल यांचा विकास होतो. याचाच परिणाम म्हणून महाविद्यालयास महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळातर्फे डिफेक्स 2011 व 2013 असे महाराष्ट्रातून सर्वप्रथम पारितोषिक मिळाले आहे. यामुळेच सोलापुरात प्रथम MSBTEच्या 2016 सालच्या राज्यस्तरीय प्रकल्प स्पर्धा आयोजनाचे यजमानपद देऊन संस्थेस गौरविण्यात आलेले आहे. महाविद्यालयात प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र संगणक उपलब्ध आहे. प्रात्यक्षिकासाठी 32 MBPS स्वतंत्र लीज लाईट स्पीडचे इंटरनेट कनेक्शन आहे. महाविद्यालय, वसतिगृह आणि उपाहारगृह इत्यादी महाविद्यालयाचा संपूर्ण परिसर वायफाय आहे. विद्यार्थ्यांना अद्यावत ज्ञान मिळण्यासाठी मेटलॅब, कटिया, अँड्रॉइड, PLC अशा अनेक विषयांवर विविध कार्यशाळांचं आयोजन महाविद्यालयात होतं. विद्यार्थ्यांचे तांत्रिक ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी आणि प्रात्यक्षिक ज्ञान देण्यासाठी विविध नामांकित कंपन्या व महाविद्यालयातील तज्ञ आणि अनुभवी प्राध्यापकांचं मार्गदर्शन त्यांना दिलं जातं. महाविद्यालयास स्थापनेच्या पहिल्या वर्षापासून सातत्यानं उत्कृष्ट निकालाची परंपरा आहे. अंतिम वर्षाचा सरासरी निकाल 95% जास्त असतो. निकालाची ही परंपरा अखंडित राहावी आणि वाढावी यासाठी प्रत्येक आठवड्यात चाचणी परीक्षा, वैयक्तिक मार्गदर्शन आणि उपस्थिती विषयी पालकांना रोज अहवाल पाठवणं असा VVP पॅटर्न तयार करण्यात आला आहे. बॅकलॉग विद्यार्थ्यांसाठी विशेष कोचिंगची सोय महाविद्यालयात आहे. त्यांना वेगळ्या खाजगी शिकवणीची आवश्यकता नाही. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अडचणी आणि सूचना मांडण्यासाठी सूचना पेटीची सोय उपलब्ध आहे. वेळोवेळी विद्यार्थ्यांकडून ऑनलाइन फीडबॅक घेतले जातात व त्याप्रमाणे विविध बदलांची उपाययोजनाही केली जाते. महाविद्यालयात स्वतंत्र ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग आहे. याद्वारे अनेक राष्ट्रीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्या कुशल मनुष्यबळासाठी महाविद्यालयाकडे येत असतात. यामध्ये त्रिवेणी टर्बाइन्स, सॉफ्टवेअर इंजिनियर, पर्सिस्टंट, पास्को स्टील आणि प्रिसिजन कॅम्पशाफ्ट या कंपन्यांचा समावेश आहे. एप्टिट्यूड टेस्ट आणि मुलाखतीसाठी लागणारी सर्व तयारी या विभागामार्फत करून देण्यात येते. डिप्लोमावरून इंजिनिअरिंगसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. तरीही आर्थिक परिस्थितीमुळे पुढील अभ्यासक्रमासाठी न जाणाऱ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामार्फत 100% प्लेसमेंट दिले जाते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अष्टपैलू प्राध्यापक तयार करणे आणि त्यांचे ज्ञान सतत अद्ययावत असणे अत्यंत गरजेचे असते. यासाठी महाविद्यालयात दरवर्षी किमान 2 वेळा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम घेतले जातात. महाविद्यालयामध्ये 10वी आणि 12वी नंतर पुढे काय या विषयावर सखोल मार्गदर्शन मिळावे यासाठी सर्वच क्षेत्रातील करिअर संधीची माहिती मिळावी म्हणून स्वतंत्र करिअर मार्गदर्शन केंद्र उपलब्ध आहे. या केंद्रामध्ये करिअरसाठी लागणारी जवळपास 235 पुस्तकं आणि माहिती देणारे 40 डिजिटल्स उपलब्ध आहेत. यासोबतच विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचे व्याख्यान या केंद्रामार्फत आयोजित केले जाते. या केंद्रामार्फत विद्यार्थ्यांसाठी एप्टिट्यूड परीक्षेची सोयही उपलब्ध केली जाते. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना कॉलेजला येण्या जाण्यासाठी शहरातील प्रत्येक ठिकाणापासून स्वतंत्र बस सेवा उपलब्ध आहे. मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व ओळखून मुलींना मोफत बस सेवा दिली जाते. महाविद्यालय परिसरातच अत्यंत माफक फी मध्ये प्रशस्त आणि सर्व सोयींनी परिपूर्ण असे 300 विद्यार्थी आणि 50 विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुविधा आहे.
विद्युत पुरवठा खंडित झाल्यास अभ्यासात व्यत्यय येऊ नये यासाठी जनरेटरची सोय देखील उपलब्ध आहे. उत्तम पाणी हीच निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. यासाठी महाविद्यालयाने आरओ प्लांटची उभारणी केल्यामुळे विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि फिल्टर्ड पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहे. पाण्याबरोबरच उत्तम जेवण, अल्पोपहार आणि चहा यासाठी महाविद्यालय परिसरात 2 कॅन्टीन उपलब्ध आहेत. महाविद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालय परिसरात दवाखाना असून तेथे तज्ञ व अनुभवी डॉक्टर्सची नियुक्ती संस्थेने केली आहे. चांगला अभ्यास करण्यासाठी शरीर तंदुरुस्त असणं गरजेचं असतं. यासाठी महाविद्यालय परिसरात सर्व अद्ययावत साधन सामुग्रीसह व्यायामशाळा आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्यासाठी लागणारं साहित्य, सामुग्री, प्रशस्त क्रीडांगण, प्रत्येक खेळाचे तज्ज्ञ शिक्षक महाविद्यालयात आहेत. महाविद्यालयाचा झोनल विभागामध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धांमध्ये सहभाग असतो. महाविद्यालयात शिस्त राहावी, मुलांवर देखरेखीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने महाविद्यालयाच्या संपूर्ण परिसरात CCTV कॅमेरे बसविले आहेत. तसेच महाविद्यालयाने सौर दिवे, बायोगॅस प्लांट, सोलर हीटर, ड्रिप इरिगेशन सिस्टीम, रेन वॉटर हार्वेस्टिंग, ग्रीन बिल्डिंग यांचा वापर करून सोलापूर शहराबाहेर सर्व सोयींनी परिपूर्ण असे प्रदूषण मुक्त आणि निसर्गरम्य असे जागतिक दर्जाचे शिक्षण संकुल उभे केले आहे. म्हणूनच 10वीनंतर काय याची चिंता सोडा. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि हमखास प्लेसमेंटसाठी VVP पॉलिटेक्निकची निवड करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्या विकास प्रतिष्ठान पॉलिटेक्निक, प्रतापनगर, सोरेगाव, डोणगाव रोड, सोलापूर